आज आपण कुळथाची विशेष अशी रेसिपी करणार आहोत. तर तिचं नाव आहे कुळथाच्या शेंगोळ्या आणि खूप स्पेशल आहे आणि अंतवडेच्या आईनं सांगितली, सो आपण आज ही बनवणार आहोत. तर याची स्पेशालिटी अशी आहे की शेंगोळ्या नॉर्मली करून त्या वाळवून मग शिजवल्या जातात आणि आज आपण त्या करून तळून डिरेक्टली करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आपण हे भाजून घेऊया. आपल्याला हे खरपूस असं फुलवून भाजायचं आहे, जेणेकरून वरवंट्याने याची टलफर जातील आणि मग मिक्सरला आपण पीठ करून घेणार आहोत. त्याने आपण छोट्याशा क्वांटिटीमध्ये बनवणार, सो हे दळू शकत नाही. आता आपण हे उतरून घेऊया. जास्त नाही, पण थोडंसं थंड होऊ देऊया आपण आणि मग त्याला खरडून घेऊया, टलफर काढून घेऊया. आणि मी याच्यात थोडासा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. खोबरं, लसूण आणि आलं यांचं आपण वाटण टाकणार आहे आमटीत. तवा तापलेला आहे, तो लसूण भाजून घेऊया. लसूण खोबरं हे मी भाजून घेणार आहे. कुळथाचा खमंग असा वास घरभर पसरलाय. कुळीत जेव्हा आपण पोळीत हे भाजतो तेव्हा खूप छान त्याचा सुगंध येतो. लसूण खरपूस भाजलेत आपण. आता खोबरं पण आपण भाजून घेऊया. नारळ सुद्धा आमचा घरचाच आहे. तुम्ही यात सुक्का खोबरं पण वापरू शकता. माझ्याकडे आता नारळ होताच आणि अजून एक डिश करण्यासाठी मला खोबरं हवंच होतं, सो नारळ फोडला आम्ही. पण सुकं खोबरं सुद्धा यात खूप छान लागतं. आता आपण हे खरडून घेऊया, जेणेकरून याची टलफर निघतील. जर पोळीत व्यवस्थित भाजलं परफेक्ट तर त्याचे व्यवस्थित टलफर निघतात. ऍक्च्युली हे सगळं जात्यावरच करायला हवं होतं, पण आता जात नाहीये. ठीक, अजून खूप साऱ्या इंटरेस्टिंग रेसिपीज तुम्हाला दाखवायच्या आहेत, पण त्याआधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण तुम्ही व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो चॅनलला सबस्क्राईब करा. खूप साऱ्या इंटरेस्टिंग आणि नव्या नाही पण खूप खूप जुन्या रेसिपी तुम्हाला दाखवायच्या आहेत आम्हाला. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे रफली भरपूर झाले, आपण हे पाकडूया. आता आपण वाटणाचं साहित्य तयार करूया. हे थोडंसं मी आलं घेतलंय चवीपुरतं. आलं सुद्धा आमचं परड्यातलं आहे. थोडंसं जिरं, खोबरं, लसूण, जिरं, आलं इतकंच आपण वाटण घालणार आहोत आणि फोडणीत कांदा. आणि सगळं हे आपण आता मिक्सरला ग्राइंड करून घेऊया मस्तपैकी. पीठ काय एकदम बारीक झालेलं नाहीये, त्यामुळं
थोडंसं ते खुसखुशीत झाले, तर याच्या शेवया पडतात की नाही ते आपण बघूया. ही मी जाड शेवयांची प्लेट घेतली आहे. याला आपण तेल नाही तर पाणी लावतोय. आता आपण हे तळून घेऊया. ते आपल्याला पटकन काढायचं आहे, जास्त तळायचं नाही, कारण आपण ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे करपू शकतं आणि करपतच. मी विस्तव पण कमी लावलाय. आपल्या शेंगोळ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत आणि यातलं तेल पण मी निथळून घेतलेले आहे. पीठ जास्त खुसखुशीत झाल्यामुळं त्याचे तुकडे जास्त झालेत. अदरवाईज पीठ जर गिरणीवर दळलेला असेल तर त्या शेंगोळ्या अशा लांबट होतात. हे आपले तुकडे तुकडे पडलेले आहेत, पण तेच सेम असणार आहे. आपण आता फोडणी देऊन घेऊ. जिरा आपण ऑलरेडी घातलेली आहे. आपण सरळ कांदा घालू. कांदा परतलाय, आपण आता त्यात टोमॅटो घालू. टोमॅटो ऑप्शनल आहे. आपण यात हे वाटण घालून घेऊया. आपण लाल तिखट घालूया. घरचं ताजं आलं आणि ताजं खोबरं, घरची तिखट, बरंचसं सामान घरचं, ते फ्रीज मध्ये साठवून ठेवलेल्या पदार्थांपेक्षा या सगळ्या गोष्टींची चव काही वेगळीच असते. हे ऍक्च्युली होतं झुणक्यासारखंच, पिठल्यासारखंच, पण याचं वेगळे पण हे की आपण ह्याच्यात वाटण घालतो आणि कुळथाचं पीठ हे तळून घेतो, त्यामुळे त्याची टेस्ट खूप बदलते, खूप भारी होते. नक्कीच ट्राय करून बघा. छान चमचमीत खमंग मसालेदार असं हे झाले आणि तरी सुद्धा हेल्दी. आता पण याच्यात पाणी घालूया. तुम्हाला हवं तितकं पाणी घालून तुम्ही ते उकळून घ्यायचं पहिल्यांदा, कारण कसं होतं जास्त शिजल्यामुळं किंवा गरम गरम पाण्यात ते टाकल्यामुळं ते पूर्ण त्याचा ग्रेव्ही होऊ शकते त्याची अगदी. चवीपुरतं मीठ घालूया. खूप मस्त अशी टेस्ट आली आहे याला. आता याला उकळी आली, 1-2 उकळ्या काढून आपण हे भांड खाली घ्यायचं आणि मग त्यात ते आपण तळलेल्या जे शेंगोळ्या आहेत त्या टाकायच्या. आता उकळे छान मस्त आमटी आणि वाटण सुद्धा एकजीव झाले मस्त. आणि आता आपण यात हे घालणार आहोत, पण हे घालून हे शिजवायचं नाही, हे घालून पटकन खाली उतरून ठेवायचं. तो त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही वेगळी भन्नाट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.